नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत। आज मी तुम्हाला नेहमीच्या वापरातील कच्च्या केळ्याची भजी दाखवणार आहे। इथे केळ्याची भजी करण्यासाठी कच्ची केळी घेतलेली आहेत, तर हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत। सगळ्यात आधी काय करायचं की हे केळं आपण सोलून घ्यायचं। आता ते आपल्याला स्लाइसरने स्लाइस करून घ्यायचंय। हे आता केळं आपलं स्लाइस करून झालेला आहे। केळं स्लाइस केल्यावर ते आपल्याला लगेच पाण्यात घालावं लागतं, नाहीतर ते काळं पडतं। इथे मी 3 केळी घेतलेली आहेत टोटल। केळ्यांना थोडंसं चीक असतो, म्हणून पाण्यात घातले की तो चीकही निघून जातो आणि केळी काळी पडत नाही। ही केळी आपण स्लाइस करून घेतलेली आहेत, ती आता पाण्यातून आपण पिळून घ्यायची आहेत। त्याचं सगळं पाणी काढून टाकायचं। कच्ची केळी म्हणजे पोटॅशियमचा खजाना असतो। ह्याच्यात भरपूर प्रमाणात पोटॅशियम आहे आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्तीही वाढते। आपण अख्खा दिवस खूप उत्साही राहतो, म्हणून आपल्या आहारात कच्च्या केळ्यांचं महत्त्व खूप जास्त आहे। त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये फायबर्स पण खूप जास्त असतात आणि त्यामुळे रोजच्या जेवणात एखादं कच्चं केळं खाणं हे खूप चांगलं असतं। आता आपण एका बाउलमध्ये बेसन, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून हे सर्व एकजीव करून घेऊ। हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे। आता आपण ह्याची भजी करूया। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। आपलं तेल गरम झाल्यावर आपण गॅस बारीक करायचा आहे, नाहीतर काय होईल, आपण ती भजी टाकल्या पटकन करपतील वरून आणि आतून कच्ची राहतील। त्यामुळे मी इथे गॅस बारीक करून घेतलाय। आपण आता ही भजी करायला घेऊया। ही भजी आपण जशी बटाटा भजी करतो तशीच करायची आहे। आपण मगाशी जो गॅस बारीक करून ही भजी तेलात सोडली होती, तो गॅस मी आता मीडियम ठेवला आहे। सगळी आता छान फ्राय होतील अशी फिरवत आपल्याला ही भजी सगळ्या बाजूने गोल्डन ब्राउन अशी तळून घ्यायची आहे। आपली भजी तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता। रंगही खूप सुंदर आलेला आहे। कुरकुरीत अशी आपली भजी तयार आहे। काढून घेऊया। आपली गरमागरम केळ्याची भजी तयार आहे। तुम्ही ही कशाही बरोबर सर्व करू शकता। टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी किंवा अगदी खजुराची चटणी सुद्धा। हे केळ्याची भजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ते आवडतीलच याची मला खात्री आहे। आणि अशाच खमंग आणि खुसखुशीत रेसिपींसाठी बघत राहा सिद्धीज किचन। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनवर क्लिक करा। आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपींसोबत।